जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर बिबट्याचा वावर आहे। बिबट्या मानवी वस्तीत घुसून हल्ले करतात। त्यात अनेक वेळा पाळीव प्राणी आणि मानवाचे मृत्यू झाले आहेत। गावांमध्ये बिबट्या दबक्या पावलांनी येतो आणि हल्ले करून पसार होतो। आता बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी वन विभागाने तंत्रज्ञानाची मदत घेतली आहे। पुणे जिल्ह्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स एआय'चा वापर करून बिबट्याचा बंदोबस्त करण्यात येणार आहे। वन विभागाच्या जुन्नर विभागातर्फे बिबट्या ओळखण्यासाठी किंवा त्याचे वास्तव्य आहे की नाही ते समजण्यासाठी एआयचा वापर करण्याचा निर्णय घेतला आहे। त्यासाठी जुन्नर विभागाने एआयची प्रणाली तयार केली आहे। त्यामुळे परिसरातील लोकांना बिबट्या त्या ठिकाणी असल्याचे कळणार आहे। एआयद्वारे कॅमेरा ट्रॅप लावून बिबट्याची माहिती समजवण्यासाठी ही प्रणाली विकसित केली आहे। या एआय प्रणालीमुळे 500 मीटरच्या परिसरातील बिबट्या किंवा इतर प्राण्यांचे छायाचित्र त्यात कैद होणार आहे। केवळ बिबट्या समोर आला तरच सायरन वाजणार आहे। इतर प्राणी आल्यावर सायरन वाजणार नाही। कॅमेरा ट्रॅप मधील छायाचित्र क्लाउडवर जाईल। त्या ठिकाणी प्राण्याच्या चित्रावर प्रक्रिया केली जाईल। बिबट्या असल्याचे स्पष्ट झाल्यास तो संदेश एआय प्रणालीकडे जाईल। त्यानंतर सायरन वाजणार आहे। सुनील चौरे यांनी ही प्रणाली तयार केली आहे। बिबट्यांच्या हालचालीचा डेटा एआय प्रणालीद्वारे संकलित होईल। बिबट्या दिसल्यास त्याची माहिती स्थानिक प्रशासनाला त्वरित दिली जाईल। प्रणाली विकसित करण्यासाठी जंगल परिसरात उच्च गुणवत्तेचे कॅमेरे आणि सेन्सर्स बसवले जाणार आहेत। हे कॅमेरे बिबट्याच्या हालचाली टिपून तो डेटा एआयकडे पाठवणार आहे। एआय अल्गोरिदमचा वापर करून बिबट्याची ओळख पटवली जाईल। पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवयांसाठी मेजवानी आहे। स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव